किती आता अरे सारखं आहे ती किती वेळा मागणार रे पडतो किती रे ते केदा चल माग माड खेळता सांगा जाता मी सांगून जाता अरे तू मग सांगपा टाइम कधी आहे रे डाब डाब उतर सांगणारे मागणारे एक जोड लायक जात रे सारखे पण त्या का बन नाव त्या लायक करत मग त्या मरे म्हापसा राहत रे तुझ्या धामा कशा होत रे लय दिसत नंबर अंडी का शिवार जाता ना काम अरे आमको जातले काम तुका तिकून जापा ना सारखे मग हात आहे मर तुम दोघे मिळून आणि जातो मारे शिवार होय रे, शिवार रे. बरे बरे चल बरे लाईक झाला या मारे फीडबॅक किती माझे लगे रिस्पॉन्स मागा जाय म्हणून युट्यूबारा आणि तू ऐकलो ना आणि लिंक डिस्क्रिप्शन घायलो ना असं आणि आयचो आहे काय वाईट गाणी आणि पण मुलगे नंबर Later that same evening, while Patchy pulls himself together, let's see how SpongeBob's party is shaping up. Look at this dude. अरे मरे नाला रे गलमा गेला तुम्ही झालं पुलाव आहे त्याला पुलाव एक सांग रे ते पुलाव का किती क्लोरीन होत ना रे क्लोरीन क्लोरीन ते आणि पाड पडो मरे ते दाखले बरी काय त्या फ्लोरीन होते काय क्लोरीन त्या क्लोरीन ते अरे पण या दिसान वचपान रे ते पुलाव वसप नी किती आहे अरे पुलाव गेला मारे जीवा थंड जाता किती बरा थंड जात रे पण या दिसांनी उदका क्लोरीन सोडून ना आणि किती होता युरिन One week later, 7:59 a.m. नंबर आहे तू घ्या तुमच्या बोले उभा येता रे आता किती अरे बरं तेच काम उघडा असेल का नंबर आला नंबर नंबर आहे ना होय आला अरे पण तुझ्या भावेन बायको आहे कर्नाटका गेला नंबर नंबर आणणार आहे म्हणता ते मारे तुमची भाषा असं आहे तुम्ही काय चल कॉल करते का माका येतेस ना माका आहे बरं दिसणार कॉल करून देणार तुला मेसेज तरी करू मेसेज करता कॉल कर पण किती झालं द्या बरं किती झाले मेसेज ना आला कॉल करतो आला मारे नंबर मी हा नंबर दिलो ना मस्त देऊ 98765438 मारे नंबर इझी ना पण म्हाका मारे मेसेज करपा बरी आयडिया ना रे कितनो कते ती हा करून अप्लाय करून नोकरी हा. हेल्प केला आता तुम्ही चल हांव करतो केल बरें बरें सांग अरे हेल्प कश ना पहिले नाव किती रे तेजे नाव मारे शकुंतला बरे अँटिक नाव बरे ना रे 1940 जमातो रे ते हा चल हांव हेल्प करतो का सांग सांग असं म्हणताय पण मोगाल शकुंतला ओ शकुंतला मोगाच्या शकुंतला कातार बरयता भुरग्यां पोयम म्हण दाखयता मेसेज सांगता नाक जालो मेसेज किती रे नाक जालो स्टँडर्ड उडो पाहिजे काय म्हणून तुम्ही गेलो दुसरी हे कर दुसरी सांग शकुंतला हांव तुजे पासवर्ड जीव दिगून दिवंक तयार आसा किती रोमियो जुलियट आहे स्टोरी केला जीव दिवपाकू नाक जालो मागीर तुम कशी राय तुमकां कळटा न्ही हांव टायप कर आमकां तुजे आतां शकुंतला आय लव यू तुजेरूच आसा म्हजो जीव काय एक म्हणते मरे मोबाईल सायडीन मरे टी शर्ट काढ मरे भायर मारता हे कितें आय एम पबजी प्लेयर यूट्यूबर मरे पबजी हेड करतो मागीर You don't have insufficient balance to send this message. Please recharge it. Oh no!